कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशभर मोठ्या उत्साहात साजरी झाली. या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वैभववाडी तालुक्यातही या जयंतीनिमित्त भव्य अशी भीमसैनिकांनी रॅली काढली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासहित महापुरुषांच्या नावांचा जयघोष करीत संपूर्ण शहरात ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीची ड्रोनद्वारे तेजस पाटेकर यांनी शूटिंग केली आहे. पाहुयात ही दृश्य. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.